मोनिका देशमुख. माझ्या पहिल्या व्हिडिओला तुम्ही खूप प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद. आणि आज परत तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे मी, वेज पॉपलेट. आता मी तुम्हाला ह्या रेसिपीचे साहित्य दाखवते. पनीर स्लाइस केले, नंतर हे मसाले, लाल मिरची पावडर आहे, हळद आहे, चाट मसाला आहे, हिंग आहे, मिक्स हर्ब आहे, धने जिरे पावडर आहे आणि मीठ आहे. नंतर हिरवी मिरची आहे, आलं आहे, लसूण आहे, पुदिना आणि कोथिंबीर आहे. नंतर कोटिंग करण्यासाठी रवा, तांदळाचं पीठ आहे आणि फ्राय करण्यासाठी, शेलो फ्राय करण्यासाठी तेल आहे. सर्व ग्रीन साहित्य एकत्र करून आपण पेस्ट बनवून घेऊया पनीरला लावण्यासाठी. याचे सर्व साहित्य एकत्र करून पेस्ट बनवून घेऊया. यात थोडं पाणी ॲड करूया. आता आपण ही ग्रीन चटणी बनवली ना, काढूया आणि याला मॅरिनेट करूया. फॉकच्या स्पूनने याला बारीक होल पाडून घेऊया, म्हणजे याच्या आतपर्यंत मसाला जाईल. ग्रीन चटणी सगळ्यांना लावून मॅरिनेट करायला ठेवूया. पाच ते 10 मिनटं याच्यामध्ये असू द्यायचं. नंतर मग ड्राय. आता आपण तांदळाचं पीठ आणि रवा आणि मसाले एकत्र करून त्याला लावण्यासाठी. तांदळाचं पीठ आणि रवा एकत्र करून घेऊया. त्याच्यामध्ये मसाले टाकूया. हळद, लाल मिरची पावडर, धने जिरे पावडर, मिक्स हिंग, चाट मसाला, चवीप्रमाणे मीठ. हे आता आपण याच्यामध्ये डिप करूया. चांगलं कोटिंग करून घेऊया पनीरला. थोडं तेल लावून घेऊया पॅन. साईडने थोडं थोडं तेल सोडूया.
आपले व्हेज पॉम्फ्रेट तयार. ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी झाली मला कमेंट्समध्ये नक्की कळवा.